भरारी कर्तृत्वाची यशोगाथा रणरागिणींची नवरात्र निमित्त कोकण सात लाईव्ह स्पेशल बाईपण भारी देवा। कोकण ही कलाकारांची भूमी आणि दशावतार या कलेंचा शिरोमणी। आता दशावतार म्हटलं की साधारण पुरुषच आपल्या नजरेसमोर येतात, ते स्त्री पात्र रंगवतात आणि त्याची चर्चा सुद्धा होते। पण तुम्ही कधी महिलांना दशावतार नाट्यप्रयोग करताना पाहिलंय का? कुडाळेश्वर महिला दशावतार मंडळ या सिंधुदुर्ग भूमीत कार्यरत आहेत आणि ते आता दशावतारामधून या कलेची सेवा करत आहेत। आज आपण आलो आहोत कुडाळात आणि या महिला मंडळासोबत नवरात्रीनिमित्त कोकण सात लाईव्हच्या बाईपण भारी देवा या माध्यमातून त्यांच्या प्रवासाविषयी माहिती घेणार आहोत। तुमचं सगळ्यांचं स्वागत कोकण सात लाईव्हच्या खास मुलाखतीत। आणि खरं तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा। ताई, मी तुमच्याकडे येते। तुमचं आधी नाव कसं ते सांगा, त्यानंतर आपण सुरुवात करूया। माझं नाव सौ अदिती चंदन दळवी, कुडाळ। कुडाळेश्वर जे मंदिर आहे तिथेच आम्ही सगळे वाडीमध्ये राहतो। आणि कुडाळेश्वर महिला दशावतार हे आम्ही 2 वर्षापूर्वी सुरू केले। पण ही नेमकी संकल्पना कशी काय सुचली? कारण आपण बघतोय की आतापर्यंत पुरुषच या कलेत आहेत किंवा त्यांच्या माध्यमातून वेगवेगळे नाट्यप्रयोग करतात, त्यांचे फॅन फॉलोअर्ससुद्धा असतात, प्रत्येकाचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, पेज आहेत आणि त्या माध्यमातून आपण बघतोय की त्यांचा एक वेगळाच मोठा चाहता वर्ग आपल्याला पाहायला मिळतोय। पण महिला म्हणून तुम्ही ही संकल्पना कशी काय सुचली? दरवर्षी म्हणजे नाही म्हटलं तरी आमच्या ह्या कुडाळेश्वर जो रामनवमी उत्सव असतो आणि तो उत्सव जवळजवळ बराच पुरातन उत्सव आहे आमचा रामनवमीचा। आणि त्यामध्ये आम्ही सर्व महिला मिळून प्रत्येक वर्षी दरवेळी काही ना काही तरी सादर करत असतो। पण वेगवेगळ्या संकल्पनेतून किंवा एकांकिका असेल, नाटक असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे आम्ही दरवर्षी करत असतो। मग ह्या दोन वर्षात काही ना काही असं वेगळं करत होतो आणि त्यामधून आमच्या ह्या ज्या मॅडम आहेत त्यांना सुचलं की चला आम्ही दशावतार करूया। मग दशावतार म्हणजे त्यांचं संकल्पना त्यांची अशी होती की आम्ही बघतो ना, दरवेळी आम्ही बघतो, मग त्यावेळी ते राजा येतो, राणी येते, राक्षस येतो, असं त्यांची कल्पना होती की बाबा असं करूया आपण। नंतर मग आम्ही सांस्कृतिक क्षेत्रात आहे, माझी डान्स अकॅडमी आहे आणि बरेच सांस्कृतिक कार्यक्रमामधून मी कार्यरत असते। मग त्यावेळी मी असं म्हणाले की मजा म्हणून करायचे दशावतार, पण चांगलं करूया की एखादी स्क्रिप्ट घेऊन म्हणा की एखादी गोष्ट घेऊन आपण करूया, मजा म्हणून करायचे, पण त्याच्यातून आपण लोकांना ते दशावतार हे सहसा दशावतार कोण महिला करत नाहीत। मग हे एक आपल्याला संधी आहे आणि त्या संधीचं आपण सोनं करून हे करूया म्हणून हे मग मी पुढाकार घेतला की काहीतरी याच्यातून आपण करूया। आणि मग आम्ही दशावतारमधले सुप्रसिद्ध दिनेश गोरे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही गरुड गर्वहरण म्हणून आम्ही दशावतार केलं। पहिल्या वर्षी हे नाटक। हो। मॅडम, मी आता तुमच्याकडे येते। आता मॅडमनी सांगितलं की ती तुमची संकल्पना होती, पण तुमचं पहिल्यांदा महिला मंडळ होतं, बरोबर? मग महिला मंडळातून वेगवेगळे कार्यक्रम राबवत होते, मग अचानक दशावतार करणं हे कसं काय तुम्हाला सुचलं? म्हणजे आमचं मित्रमंडळ आहे ना कुडाळेश्वर, म्हणजे ते करायचे कार्यक्रम, मग तेव्हाच सुचलं की आपणही करायचं। म्हणून मी 2 वर्ष बघत होतो, मग सहज बोलली दशावतार करूया। मग एवढं प्रोफेशनली असं वाटलं नव्हतं, मला वाटलं राक्षस, राजा, कोणतरी नटी असं होईल। आणि जेव्हा ते दिनेश गोरेने बोलवलं ना, जेव्हा रिहर्सल सुरू झाली तेव्हा असं वाटलं अरे बापरे, उगाच सांगितलं म्हणजे दशावतार। कारण आमची रिहर्सल म्हणजे खूपच कडक झाली ती, कारण 8 दिवसात आम्ही ते नाटक केलं। कडक झाली म्हणजे नेमकं काय झालेलं आणि त्यातले किस्से आम्हाला ऐकायला नक्की आवडतील। कडक म्हणजे त्यांनी कसं, ते प्रोफेशनलच होते ना, मग ते आमच्याकडून तसंच बघायचे ते। आणि मेन म्हणजे माझी खूपच हे झाली, कारण गरुडाची भूमिका मी करत होते आणि मला ते पहिलं खूपच म्हणजे शक्य नव्हतंच, म्हणजे खूप मेहनत। आणि हे भूषण सर आहे, त्यांनी पण खूप मेहनत घेतली, याने मेहनत घेतली आणि अगदी आदल्या दिवशीपर्यंत म्हणजे माझं काम नीट होतच नव्हतं। आणि मग ते म्हणाले अरे बापरे, गरुड मेन आहे, मग आता कसं होणार? मग काय माहिती आमच्या कुडाळेश्वरच्या स्टेजवर अचानक म्हणजे असं एंट्री झाली आणि म्हणजे कार्यक्रम वेगळाच झाला, म्हणजे वाटलं पण नव्हतं असं होईल असं। तर या सगळ्या मंडळामध्ये मॅडम आपण ज्येष्ठ वाटताय, तर जेव्हा ही संकल्पना समोर आली की आता आपण दशावतार करतोय, तर मग तुमचं त्याच्याशी कसं म्हणणं होतं आणि तुम्ही ह्या ग्रुपशी कशा काय जोडला गेला? आणि तुमचं नाव आधी सांगा।
माझं नाव सौ अनुराधा कुडाळकर. ग्रुप जोडला गेला म्हणजे महिला मंडळ पहिलं आम्ही स्थापन केलेलं. म्हणजे आमच्या वयाच्या ज्या महिला असतात त्या, पण त्या आता कोण थोडे हयात नाही आहेत, कोणी रिटायर झालेले आहेत, कोणी नाही. त्याच्यातनं मीच एकटी वयस्कर अशी शिल्लक राहिले. त्याच्यावरनं ह्या सगळ्या बाकीच्या महिलांना स्फूर्त करून आम्ही ते चालू ठेवूया. महिला मंडळ बंद करायचं नाही, बरोबर. चालू ठेवायचं. काही नाही, काही तुम्हाला येईल ते करा, पण चालू ठेवायचं. मी खरं इथे नसते, मी मुंबईला असते, पण प्रत्येक कार्यक्रमात मी इथे येते बरोबर. आणि ह्यांना हे साथ देऊन करून घेते यांच्याकडनं कार्यक्रम. तसंच तर महिला मंडळ म्हणजे कसं, ती माझी जाऊ आहे जिची संकट, तिनेच सुचवलं महिला मंडळ करूया का. हो करूया, आम्ही महिला म्हणजे दशावतार करूया, बघूया कोणाला विचारूया. तर मग कोण कोण आहेत त्यांना विचारूया. ते नेरूरला एक महिला आहे तिला विचारूया, असं आम्ही सगळ्यांना विचारत गेलो. नंतर आशाला सांगितली, अदितीला सांगितलं असं असं आम्ही करूया, बघूया तरी करून, म्हणजे काय होईल ते होईल. नाही झालं तरी आपल्या देवळाकडेच करणार कार्यक्रम आम्ही, काय होईल ते होईल. आपल्याच गावातली माणसं. हो. मग एक एक हळूहळू तयार झाली. अगं तू येते का, तू येते का, हो चालेल आलो. आणि ह्यांना अशी कल्पना नव्हती एवढं नाटक मोठं पोलला जाईल असं. पण ते म्हणणार काय, आज दशात्री कसं आहे, दुमशाना घालतं आणि जातं. तसंच आम्ही दुमशाना घालले आणि काहीतरी करूया एक मजा म्हणून असं केलं. पण ते हिट झालं नाटक, म्हणजे सगळ्यांना भावलं ते. म्हणजे महिला काय करून दाखवलं महिलांनी, हा आम्हाला दुसऱ्या दिवशी सगळ्यांकडनं साथ मिळाली, पोच पावती मिळाली. लगेच प्रतिसाद थोडक्यात तुम्हाला त्या नाटकाचा मिळाला तिथल्या तिथे. पण आता किती वर्ष झाली तुमचं महिला मंडळ सुरू होतं या अगोदर? जवळ किती वर्ष झाली? 45 वर्ष झाली. 45. म्हणजे आता 2 वर्ष फक्त दशावतार मंडळ म्हणून तुम्ही आता कार्यरत आहात. बाकी दरवर्षी आम्ही विविध कार्यक्रम करतो, सांस्कृतिक कार्यक्रम करतो, डान्स म्हणा, काही म्हणा, काही फुगड्या म्हणा, फुगड्या पण बायका घालतात, असं कार्यक्रम करतो. पण दशावतार हा पहिलाच 2 वर्षापूर्वी कार्यक्रम. बाकी नाटकं, एकांकिका असं आमचं चालूच होतं. त्यातल्या काय काय मुली आमच्या म्हणजे पहिल्या ग्रुपच्या होत्या, त्या लग्न जाऊन बाहेर गेल्या, त्याच्यामुळे ग्रुप कमी झाला. काय काय वयस्कर मग त्यांना आता नाही जमत, म्हणून हा सगळा नवीन फ्लो तयार केला. पण आता एक पॉझिटिव्ह गोष्ट दिसते ते म्हणजे प्रत्येक वयातला इथे महिला पाहायला मिळतात. म्हणजे आता तुम्ही तर सगळ्यात मोठ्याच आहात, पण त्याबरोबर इथून जर बघितलं या इथून, तर आपण बघतोय की त्या ताई असतील किंवा आता तिथे येऊन बसलेल्या त्या काकी असतील, म्हणजे प्रत्येकाचं एक वेगळं वय आहे आणि सगळेजण एकत्र जोडले गेलेत. म्हणजे असं काही पाहायला मिळत नाही की मंडळ कसली करतोय किंवा काय, तर एक उत्स्फूर्तपणा इथे सुद्धा पाहायला मिळतं. ताई मी तुमच्याकडे येईन. जेव्हा तुम्ही पहिला प्रयोग केलात आणि जसं ताईंनी म्हटलं की तुम्हाला प्रतिसाद मिळाला, त्यानंतर तुमची खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की सुरुवात झाली असेल. मग त्या सुरुवातीविषयी काय सांगाल? म्हणजे कुठून कुठून कॉल यायला लागले, तुम्ही असे किती प्रयोग केलात आतापर्यंत? ज्यावेळी आमचा प्रयोग रामनवमीमध्ये झाला, त्याच्यानंतर ते क्राऊड बघितलं, बरंच क्राऊड होतं. म्हणजे गोवावरून वगैरे सगळी लोक आली होती आणि त्यानंतर जवळजवळ तब्बल आम्हाला 15,000चं टोटल बक्षीस मिळालं. म्हणजे पूर्ण टीमला, म्हणजे प्रत्येकाला कोणी ना कोणी देऊ. आणि तो उत्साह काही वेगळाच होता आमचा, की आता नाटक झालं आणि सुंदर झालं नाटक, त्या होतो आम्ही असे. आणि दुसऱ्या दिवशीपासून लगेच, कारण या नाटकाचं पूर्ण चित्रीकरण म्हणजे जे शूटिंग केलेलं ते आमच्याच यांच्यापैकी एक युट्यूब चॅनल सुरू करून त्यांनी ते डायरेक्ट युट्यूबला व्हायरल केलं. आणि त्यानंतर मग एक एक फोन, मग जवळ असं आसपासमधून घावनाळे आहे किंवा माणगाव आहे, माणगाव मधून बांद्यावरून आला, बेळगाववरून आले फोन. जसं जसं दिवस जात होते ना, प्रत्येक वेळी फोन येत होते. त्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे ते दिवस म्हणजे कसे, एप्रिलचा होता. मग मे आणि जून जुलैच्या दरम्यान आमच्या शिर्डीमध्ये प्रोग्राम असतो आमच्या मित्रमंडळाचा. त्यावेळी पण मग कसं झालं की चला आता हे नाटक आम्ही मग शिर्डीतून युट्यूबला बघून आमच्या ह्या मॅडम आहेत त्यांना, पण त्या शिर्डीच्या संलग्न आहेत तिथे शिर्डीमध्ये संस्थानला, मग त्यांना फोन आला की तुम्ही शिर्डीत कराल का. मग ते शिर्डीला जायचं म्हणून मग परत सगळ्यांनी तेवढ्याच जोमीने स्टार्ट केली, रिहर्सल वगैरे स्टार्ट केली. आणि मग बऱ्यापैकी फक्त तेच की नाटक जवळजवळ 7 नाटकं झाली आमची आणि बाकी फोन वगैरे येतच होते. म्हणजे
नंतर मी बोलेन तो प्रॉब्लेम आमचा काय असेल. होय हो ते हा. मी सांगेन. Okay. पण आता जसं उमा कुडाळकर मॅडमनी सांगितलंय की तो कडक रिहर्सल झाली होती ती, तर मग असे काही किस्से आहेत का अजून कडक रिहर्सल मधले? एक मी आवर्जून किस्सा असं सांगेन की जो सर्वात महत्वाचा म्हणजे नाटक बसवायला घेतलं, नाटक बसवून कॅरेक्टर सिलेक्ट झाली, मग त्यामध्ये आमचा मेन होता कृष्ण. मग कृष्णाला आम्ही एक जे कॅरेक्टर होते तिच्या चेहऱ्याकडे बघून सरांनी सांगितलं होतं, दिनेश सरांनी, की या कृष्ण करतील. झालं काय की रिहर्सल सुरू झाली, स्टार्ट झाली, त्या जे कृष्णाचं काम करणार होते त्यांची पूर्ण स्क्रिप्ट पाठ होती, पण ज्यावेळी उभी राहायची ती ना, त्यावेळी सगळं विसरायची. अरे वा. आणि जवळजवळ सगळ्यांची डायलॉग पाठ, पण तिचं विसरणं खूप असं जवळजवळ तारीख आमची होऊन गेली. रामनवमीची जी आम्हाला तारीख दिलेली ना, ती आली जवळ 2 दिवसावर. काय कर, प्रत्येकाच्या मनावर तो प्रश्न होता की आता काय करायचं. कृष्णच आमचा असा म्हणजे कोणाला ते हेच होत नव्हतं की करायला हेच नव्हतं, समोर थांबली समोर असं होत होतं. मग काय करायचं, सगळ्यात मोठं टेन्शन मला होतं की आता हे केलंय खरं, आम्ही डिक्लेअर केलं होतं की महिला दशावतार आम्ही करणार, सस्पेन्स ठेवलेलं की आम्ही करणार आणि आता हा कृष्ण गोंधळ घालतोय, काय करायचं. खूप टेन्शन होतं. आणि काय देवा कुडाश्वराची आमच्या कृपा की 2 दिवसात मी फटकन 2 दिवस पण एकच दिवस म्हणजे परवा नाटक आणि आदल्या दिवशी शेवटची रिहर्सल आम्ही केली तरी कृष्ण आमचा उभा राहत नव्हता. मग आता करायचं का, कृष्ण कोण, कारण खूप कृष्ण मेन होता. मग शेवटी मी फटकन एक निर्णय घेतला की माझी एक मैत्रीण आहे भावना प्रभू म्हणून, आज ती कणकवलीमध्ये आहे, आता लग्न होऊन गेली आहे, पण ती त्यावेळी अनमॅरिड होती आणि खारेपटणला तिथे शिकवत होती. तिला फक्त फोन केला की तू उद्या यायचेस तर काय नाही, तू ये, आम्ही असं असं नाटक बसवते पण आम्हाला कृष्ण. ती म्हणे मी बघणार, मी येणार नाही, मी बघणार फक्त तुम्ही काय करताय ते. अगं म्हटलं 1 दिवस राहिलाय. आणि खरोखरच तिने इतकं सांभाळून घेतलं आम्हाला की आली आणि ती बघायला कुठे, ती डायरेक्ट उभी राहिली. अरे वा. आणि खरोखर सगळ्यांना माहिती, सगळ्यांनी तिचा अनुभव घेतला की एका दिवसामध्ये तिची उभी राहिली. त्यानंतर हे सगळे धडाधड एवढी रिहर्सल खूप सुंदर झाली ना की काही वाटलं नाही की आम्ही विसरतो किंवा आमचं काही होत नव्हतं. पण खरोखर तिने अगदी सांभाळून घेतलं आणि खूप छान अशी कृष्णाची भूमिका तिने केली. त्यांच्या भूमिका पण आम्ही बघत असतो, म्हणजे ज्यावेळी कोकण सात लाईव्हचं मालवणी स्वाद होतं त्यामध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घेतला होता, किंवा गाव गाता गजालीमध्ये सुद्धा त्यांनी भूमिका साकारली होती. अनेक एकांकिका नाटकं सुद्धा त्या करत असतात. नाही तर तुमच्या पुन्हा मुद्द्याकडे येते. हा, त्या सगळ्यामध्ये जेव्हा भूमिका सिलेक्शन होतं तेव्हा कोणाकोणाकडे कुठली कुठली जबाबदारी होती, कोणी कोणी कुठली भूमिका साकारली, याविषयी काय सांगा. इथून ही नवीन आहे आता, म्हणजे आमचं कृष्ण करतोय, कारण भावना कृष्ण होती. त्यानंतर ह्या रुक्मिणीची भूमिका करतायत गौतमी राऊत. उमा कुडाळकर गरुड ची भूमिका करते. ह्या आमच्या मॅडम, आम्ही भाभी म्हणतो त्यांना, त्या सत्यभामाचा रोल करतायत. त्यानंतर नारद गौरी राऊळ, दीपिका वाडकर माळीचं काम करते. आणि कोमल कुडाळकर आणि वंदना राऊळ ह्या गणपती असं रिद्धी सिद्धीचं काम. आणि गणपती आमचे काय आता नाहीये, म्हणजे इथे नाहीये, आहे नाही, बलरामाची भूमिका शिल्पा गोरी आहे. आणि ही आपली ही गणपतीचं नाव ममता धुरी. ममता धुरी गणपतीचं. हो. बरं. मग आता ग्रुप एक हनुमंताची भूमिका करते. पण एक मुद्दा येतो तो म्हणजे मेकअप करण्याचा. म्हणजे आपण बघतो तर दशावतार असतात ते स्वतः मेकअप करतात. मग तुमचा मेकअप असेल, त्यानंतर तुमचे पोशाख असतील, तर त्याचं कसं काय असतं? ते दिनेश गोरे जे आमचे मार्गदर्शक आहेत किंवा दिग्दर्शक म्हणतो आम्ही त्यांना, तर त्यांनी बरंच आम्हाला मार्गदर्शन केलं. मग त्यांनी बरेच काही लोकांची नावं सुचवली मला की हे अमुक करता येते. म्हणजे प्रत्येक दिवशी ते चालू होतं, म्हणजे इकडे आमची रिहर्सल सुरू होती, पण माझं त्यांच्याशी हे बोलणं बाकीचं आयोजन करण्यात होतं की आता वाजवणार कोण, पेटी कोण वाजवणार, हे सगळं. मग त्यावेळी त्यांनी मला जसं जसं नंबर दिले त्यांचे किंवा त्यांच्या हे दिल्या, ओळखी दिल्या, ते मी त्यांना फोन करून, मग पहिल्यांदा ज्यावेळी आम्ही केलं कुडाळेश्वर मंदिराकडे, त्यावेळी समीर तेंडुलकर म्हणून देशावतार मंडळ आहे त्यांचं, मग त्यांची पूर्ण टीम आमच्या बरोबर होती. समीर तेंडुलकर झारापला असतात. आणि त्यानंतर आता आमच्या बरोबर करते ते घावनाळ्यातले पलीगाड म्हणून आहे, ते त्यांची पूर्ण टीम आमच्या बरोबर असते. आणि मेकअप स्वतः दिनेश गोरे पण करतात, कृष्णाचा मेकअप वगैरे, आणि बाकीची त्यांची टीम आहे ना त्यातले सगळे मेकअप करतात आणि ड्रेपरी पण देतात आम्हाला.
पण वादनाचा एक महत्वाचा मुद्दा असतो किंवा वादन त्यावरच बऱ्यापैकी पुढे नाटक पळवत असतं ते, हो. किंवा जेव्हा तुम्ही बाजूला जाता किंवा मेकअप करायला उशीर होतो, ती सगळी धुरा ते सांभाळत असतात. मग ते कोण सांभाळतं, म्हणजे तुमच्याच पैकी कोण नाही, वादन ते करतं? ज्यांचा पेटारा असतो ना, तेच त्यांचे ते मेन असतात ना, तेच सगळं सांभाळतात. आणि सगळ्यात मोठा वाटा म्हणजे दिनेश गोरेंचा आहे इथे, की त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला म्हणजे सगळं, म्हणजे कधी एका नाटकाला हा प्रश्न आला की ते गणपती बसलेला असताना पाठवून त्यांनी आपला आवाज पण दिला. हा, एवढा पण म्हणजे ते ज्यावेळी त्यांना वेळ असतो ना, त्यावेळी ते आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतात. आता दशावतार म्हटल्यानंतर तिथे कुठली स्क्रिप्ट नसते, आपण बघतो. म्हणजे ते स्टेजवर उभे राहतात, पात्रात घुसतात आणि त्यांचं सुरू होतं. म्हणजे कोण कोणाला काय बोलेल, कधी काय होईल सांगता येत नाही. तर मग जेव्हा तुमची सुरुवात झालेली, तर तुमच्या समोर अशी काय आव्हानं होती आणि ती तुम्ही कशी मॅनेज? मला ज्यावेळी यांनी सांगितलं की आम्हाला दशावतार करायचंय, मग मी स्वतःच म्हणाले की काहीतरी करण्यात काही पॉईंट नाहीये, की आपण काहीतरी चांगलं प्रोफेशनल बघून करूया. मग त्यावेळी मी आणि माझ्याबरोबर भूषण बाकरे म्हणून असतात, आम्ही दोघांनी हालचाल सुरू केली. आणि नेरूरमध्ये पाटकर म्हणून आहे, त्यांनी एक स्क्रिप्ट लहान मुलांसाठी लिहिलेली होती, गरुड गर्वहरण म्हणून. मग ती आम्ही जाऊन त्यांच्याकडून आणली आणि मग ते आम्ही भूमिका बघितल्या. मग भूमिकांमध्ये सगळ्यांचं तेवढे कॅरेक्टर बघून ते सगळं वाचून नंतर मग आम्ही दिनेश गोरेंना बोलवलं. आणि त्यावेळी आम्ही प्रत्येकाला भूमिका देऊन मग मी एक मग ह्याला काय पाहिजे, त्याला काय पाहिजे, ते सगळं बघून सुरुवात करत गेलो आम्ही. बरं, मी मॅडम तुमच्याकडे पुन्हा एकदा येईन. आता हे बरेच अनुभव आम्ही ऐकत होतो, पण तुम्ही तुमचे स्वतःचे काय असे अनुभव आहेत? म्हणजे स्क्रिप्ट असेल, ती जसं मी मगाशी म्हटलं की पाठांतर करणं असेल किंवा सगळ्यांना सांभाळून घेण्याचं जी हातोटी लागते, मग तुमच्या समोरची काय आव्हानं होती? आमच्या समोर म्हणजे स्क्रिप्ट बघून सगळ्यांनी स्क्रिप्ट प्रमाणेच वाचायला सुरुवात केलं आणि त्यांच्यात ओव्हरऑल स्टोरी त्यांच्या लक्षात आली. ती स्टोरी लक्षात आली, काय आहे पुढे काय आहे. म्हणजे एक शब्द जरी लिहिलेलं चुकलं तरी ते त्याला जोडून संभाषण करत होते. म्हणजे कोणी चुकत नव्हतं बरोबर. तिथे. सगळ्यांनी आपापली भूमिका व्यवस्थित केली. तसं काय मला हे खटकलं नाही. म्हणजे पाठच करायला पाहिजे किंवा इथे किंवा आहे, इथे का नाही, इथे असं आहे, तसं काही झालेलं नाही. सगळं व्यवस्थित होत गेलं. म्हणजे जसं ते प्रोफेशनली करतात तशा तुमच्या पद्धतीने ते सुरू होत गेलं. गोष्ट सांगितली दिनेश गोरेंनी आम्हाला सगळ्यांना, गोष्ट सांगितली. गरुड गर्वहरण करता मग ते असं आहे तसं आहे, असं प्रत्येकाला गोष्ट सांगितली. म्हणजे स्क्रिप्ट म्हटलं स्क्रिप्ट आम्ही नाही केली, त्यांनी जसं जसं सांगितलं ना तसं तसं तुम्हाला हे करायचंय, तुम्हाला ते करायचंय, आणि प्रत्येक जण तसं करत गेलो. म्हणजे असं घाबरलं कोण नाही किंवा. आणि एक त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक जण आम्हाला येणार की नाही, त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही बाकी कुठेच बघू नका, समोर सगळे दगड बसलेले आहेत आणि तुम्हाला येते. तसं खरोखरच सर्व महिलांनी तसंच केलं की त्यांनी त्यांना जी भूमिका दिली होती ना, ती अगदी 100% वटवली. मगाशी आपण बोलत होतो की हनुमानाचा किस्सा तुम्ही सांगत होता, हनुमानाच्या पोशाखाचा किस्सा सांगत होता, तो काय होता? सर्रास कसं जेंट्सला हनुमानाचा पोशाख म्हणजे एक ओपन असतं किंवा एक पॅन्ट असते, हा प्रकार असतो. मग आता लेडीज आहे, मग प्रत्येक जण मला हे करायला लागले, तू कसं करणार आता हा ड्रेस, मग तू कसं करणार. प्रत्येक जण हसत होतं मला की बाबा हा ड्रेस आता तू कसं घालणार आहेस. पण मग स्वतः आधी मी ब्युटिशियन आहे किंवा हेअर ड्रेसर आहे, म्हणजे ड्रेपरीचं बऱ्याच वेळी आमच्या अकॅडमीतून म्हणजे सगळं ड्रेपरीचं मी बघते. मग विचार बराच झाला की कसं करणार, पण नंतर लक्षात आलं की बरेचशा अशा आहेत गोष्टी की आपण तयार करू शकतो. मग टाईट्स, लेगिन्स किंवा स्किन टाईट्स वगैरे हे सगळं मी हे केलं की तयार केलं की हे असं घालायचं. आणि मग त्यावर तो हनुमानचा ड्रेस आम्ही हे केला, झालं छानपैकी. म्हणजे वाटत नाहीये की इथे सुद्धा म्हणजे ज्यावेळी ड्रेपरी घालताना हा पाय वगैरे आहे किंवा घातले ड्रेस असं काही वाटलं नाही, अगदी व्यवस्थित वाटलं. आता महिला म्हटल्यानंतर तर तुम्ही काही करा, म्हणजे तुम्हाला येऊन जेवण करावंच लागतं घरी. मग ते तुम्ही सगळ्यांनी कसं सांभाळलं? त्याचे काही किस्से, त्याच्या काही आठवणी असेल तर आम्हाला नक्की ऐकायला आवडेल. प्रत्येक बायकांनी घरातल्या अडचणी सांभाळून आम्हाला रिहर्सलला टाइम दिलेला आहे. म्हणजे तुम्ही तुमची कामं आवरा, तुम्ही टाइम सांगा, किती वाजता घेऊया, 4 वाजता घेऊया का 3 वाजता घेऊया की संध्याकाळी घेऊया, तुम्ही सांगा. त्याप्रमाणे आम्ही चालत गेलो. रात्री 9 वाजता सुद्धा रिहर्सल केली, 12 वाजता संपवलं.
म्हणजे बायकांना सांभाळून घेऊन मग तुम्ही सांगा असं बायकांना हे करून आम्ही रिहर्सल केली आणि नेलं पुढे हळूहळू. म्हणजे थोडक्यात टीमवर्क या सगळ्यातून आपल्याला बघायला मिळतंय. आता मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. एक मुद्दा कायम असतो तो म्हणजे पोशाख बदलण्याचा. म्हणजे पुरुष दशावतार कुठेही ते बदलू शकतात, पण महिला म्हणून जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी जाता, ते नाट्यप्रयोग करता, त्यावेळी तुमच्या समोरच्या अडचणी काय असतात आणि त्यावर तुम्ही कशी मात करता? बऱ्याच वेळी अशी अडचण आली आम्हाला की अरे बापरे, हा एवढाच हॉल आहे, ह्याच्यात कसं करायचं आम्ही, किंवा ह्यांना ड्रेस चेंज करायचा असेल, एकदाच घालायचा असतो पण तो चेंजिंग तर होतं, किंवा सत्यभामा रुक्मिणी यांना चेंज. मग त्याच वेळी आम्ही असं कोणीही नाहीये की बाबा लाजून राहिलेलं आहे, त्याच हॉलमध्ये आम्ही साडी लावून किंवा असं हे करून त्या साईडला तुम्ही चेंज करा, या साईडला आम्ही मेकअप करतो. आम्ही डोळे बंद करायचो आणि चेंज करायचो. तुम्ही बघा नाही तर नको बघू. नाही, खरंच म्हणजे बऱ्याच अडचणी आल्या अशा, पण त्यावेळी कोणीही असं लाजलं नाही की मग करायचं आहे ना करूया असं, कारण मेकअप करताना जेंट्सच असायचे ना तिथे. मग त्यांनी अगदी म्हणजे त्यांना सुद्धा असं वाटलं की अरे बिनधास्त जाऊन या सगळ्या त्यांच्या पुढ्यात बसून अगदी मेकअप करून घेत होते की काय आता कसं ते करतायत वगैरे, असं काही नाही. प्रत्येक जणांनी व्यवस्थित अगदी खूप छान असा सपोर्ट दिला आणि त्यामुळेच हे सगळं सक्सेस झाले. पण असं कधी झालंय की आता खूप अडचणी आहेत किंवा निराशा झालीये एखाद्या वेळेस, म्हणजे सगळंच पॉझिटिव्ह होतं असं नाही ना. नाही. आता यशामागे अपयश हे थोडंफार येतच किंवा अडचणी येतातच. मग तुमच्या समोरच्या अडचणी त्या काय आहेत किंवा होत्या? आता काय झालंय की सगळेजण तयार आहेत, दशावतार आहे, महिला दशावतार आम्हाला करायचे आहेत प्रयोग, हे सगळ्यांचं आहे की करूया आपण. आता काय झालं की हे सगळे फिक्स आहे, पण कधी कधी प्रत्येकाचा असं प्रत्येक जण कसं नेहमी असतो तसा नाही ना. मग एखादं कॅरेक्टर मग मला आता येणं शक्य नाहीये, मग त्यावेळी जरा थोडंसं टेन्शन येतं. एखादा फोन आला की तुम्हाला करायचंय, तुम्ही कराल का, त्यावेळी मी किंवा ह्या मॅडम सांगू शकत नाही हो डिरेक्टली की बाबा नाही, आम्हाला सगळ्यांना विचारावं लागतं की बाबा तू आहेस का, तू आहेस का. आणि एखाद्या नाही मला पॉसिबल नाहीये म्हटल्यानंतर जरा डोक्यात मग आता कोणाला बनवायचं. तसं आमचं कृष्णाच्या बाबतीत झाले. पहिला कृष्ण केला, त्यानंतर त्या मॅडमांचं लग्न झालं. मग दुसऱ्या वेळी शिर्डीला जाताना किंवा आणि एक होतं भावना, त्यावेळी मला कृष्ण कोण, मग आमच्यातलेच आहेत डान्स अकॅडमीच्या राहुल, कविता राहुल म्हणून, मग त्यांनी केलं. त्यांचाही नंतर प्रॉब्लेम झाला की बाबा मी नाही येऊ शकत म्हणून. त्यावेळी एक नाटक आम्ही घेतलेलं आणि कृष्ण कोण, मग काय करायचं, तसं साजेसं होतं आणि एवढं कोण लगेच तयार होणार. पण नंतर मग ह्या मॅडम आहे त्या फुगडीच्या माध्यमातून किंवा माझा वर्कशॉप असतो लेडीजचा, त्यावेळी त्या माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत. मग त्यांना विचारलं मी की कराल का, आधी मला जमेल का हा प्रश्न आला, मी करू शकते का. पण आजही पूर्ण स्क्रिप्ट वाट आहे त्यांची आणि त्यांनी ते निभावून नेलं आणि आम्ही रिहर्सल घेतली. मग त्यावेळी परत सगळ्यांनी तेवढीच रिहर्सल दिली की त्यांच्यासाठी कृष्णाची भूमिका वटवण्यास. आता पुढे हाच प्रॉब्लेम आहे की आता परत कोण बदललं तर म्हणजे तो टीम जे वर्क आहे त्याच्यात असं माझं असं म्हणणं आहे की आणखीन 1-2 महिला पाहिजे एक्स्ट्रा, की एक कोण नसेल तर दुसऱ्याला आपण ती भूमिका करू शकतो. हे एक झालं. आणि मानधन हा एक महत्वाचा आमचा मुद्दा आहे की मानधन म्हटल्यानंतर पुरुष करताना दशावतार सहज 9-10 हजारापर्यंत त्यांचं होऊन जातं. पण आमचं आता असं झालंय की आमचं पेटारा, तो जो दशावतार पेटारा असतो तो वेगळा आहे, त्यांना मानधन द्यावं लागतं. मग त्यांचं पकडून परत आमचं ट्रॅव्हलिंग, मग ते सगळं मिळून 15,000च्या वर जातं ते. मग ते द्यायला आता अजून कोण टाइम. मग ती एक खंत आहे की बरेच आता म्हटलं मगाशी मी म्हटलं 60-70 फोन मला आले स्वतःला, पण हे मानधन वरून बऱ्याच वेळी ते कॅन्सल झाले की नाही दशावतार. पण असं कोणी म्हटलं नाही की महिला करतायत त्यांचं कौतुक आहे देवी, असं कोणी म्हटलं नाही. ती एक खंत लागली की महिला करतायत आणि हे असं, म्हणजे तो एक आहे आम्हाला मुद्दा की म्हणून आमचे प्रयोग पुढे होत नाहीये. म्हणजे अजूनही आपल्याकडे मानसिकता आणि कलेची कदर करणं जे म्हणतो ना, ते येणं अजूनही गरजेचं आहे आणि हे तुमच्या उदाहरणामधून ते दिसून येतं. एक शेवटचं, आता या क्षेत्रात तुम्हाला बघून अनेक जणी यायला इच्छुक असतील, म्हणजे तुमच्यासारखं काम करायला इच्छुक असतील, तर अशांना तुम्ही काय आवाहन कराल, काय सल्ला द्या?
माझं असं म्हणणं आहे की आत्ताचं जे काय चाललंय जगात ते धावपळीचं युग चाललेलं आहे. म्हणजे सगळेजण व्यस्त आहेत. कोण आता नाही म्हटलं तरी घरी बसून आता रांदा वाडा उष्टी काढा एवढंच काम करायचं नाही आपल्याला. महिला आता बऱ्याच पुढे गेलेल्या आहेत. आता म्हटल्याप्रमाणे बाई पण भारी देवा आहे ह्या चित्रपटावरून तरी कळतं की तुम्ही काही करू शकता किंवा काही करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोजच्या लाईफ म्हणून किंवा रोजच्या जीवनातून तुम्ही हे सगळं करायचंच आहे आपल्याला. एक बाई म्हणून किंवा स्त्री म्हणून तुम्हाला हे सगळं आलंच. मुलं आली, नवरा आला, सगळी फॅमिली आली, पण त्याच्यातून तुमच्यासाठी तुम्ही वेळ द्यावा की तो थोडा तरी वेळ असावा दिवसभरातून की तो तुमच्यासाठी असावा की त्या म्हणजे माझं एक वैयक्तिक असं आहे की मी या क्षेत्रात आहे. ती सगळी धावपळ म्हणजे मी ब्युटिशियन आहे, बरंच काही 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 करत असते. मी घर सांभाळते. मी असं पण नाहीये की घरी कोण कामवाली आहे, सगळं कोण. पण मला असं वाटतं की ह्या क्षेत्रात येऊन किंवा इथे येऊन ना जे 2 तास मी काही रिहर्सल करते की बघा त्यामधून पूर्ण माझं माइंड फ्रेश होतं आणि मी तेवढीच मी त्याच्या दुपटीने घरी जाऊन काम करते. आणि तो जो उत्साह आहे तो खरोखर खूप चांगला आहे. तर प्रत्येक महिलांना मी सांगते की कामाबरोबरच याच्यातून रोजगार पण मिळाला पाहिजे हे सुद्धा बघितलं पाहिजे. नुसतं हे पण करून उपयोग आता त्याच्यासाठीच आमची धडपड चाललेली आहे की म्हणजे मानधनचा प्रश्न आला तो त्याच्यासाठी. ह्यांना पण असं वाटलं नाही म्हणजे काय आपण जातो आणि फुकट करतोय आणि येतो. ही मजा घेऊन तुमचा रोजगार पण तुम्हाला मिळाला पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि यातून खूप काही मिळू शकतं तुम्हाला की म्हणजे घरी बसू नका, काहीतरी करत चला, काही करा. सांस्कृतिक यातून करा किंवा त्यातून रोजगार कसा मिळेल ह्याच्या. कारण एकत्र आल्यानंतर हे विषय आपले होऊन जातात. एकटं घरात राहिल्यानंतर ते विषय होत नाही. त्यामुळे महिलांनी खरोखर जर तुमच्या अंगात हे सुप्त गुण असतील तर ते दबून ठेवू नका. ते आम्ही आमच्यासारख्या महिला आहेत की त्यांच्याकडे येऊन तुम्ही ते आपला हेतू साध्य करू शकता की तुम्ही भाग घ्या. महिला दिन असतो, महिला दिनला पण मी बऱ्याच वेळी असं ना महिलांना खूप सांगत असते की या महिला दिन साजरा करताना त्यावेळी पण सुद्धा बऱ्याच की नाही मला वेळच नाहीये, मग माझी सासूच आजारी आहे, हे रोजच झालंय. पण त्याच्यातून मार्ग काढून तुम्ही हे करा, खूप छान वाटेल तुम्हाला. नक्कीच तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आता घरी बसून राहण्यात अर्थ नाहीये. सगळ्यांनी एकत्र येऊन जर काही चांगलं केलं तर त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून कुडाळेश्वर महिला दशावतार मंडळ एक नवं उदाहरण घालून दिलेलं आहे. आणि तुम्ही उचललेलं सगळ्यांनी पाऊले खूप धाडसी म्हणावं लागेल. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. असेच पुढे जात राहा आणि असं दणदणीत प्रयोग करत राहा, स्टेज गाजवत राहा. आता इथंच थांबतोय. कॅमेरामॅन साहिल बागवेसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, कुडाळ. उत्तुंग भरारी कर्तृत्वाची यशोगाथा रणरागिणींची नवरात्र निमित्त कोकण 7 लाईव्ह स्पेशल बाई पण भारी देवा.